रेणापूर तालुक्यात मागील काही दिवसात झालेल्या पावसामुळे रेणा प्रकल्पाच्या जलसाठ्यात वाढ झाली असून 82% पाणीसाठा झाला आहे। त्यामुळे या प्रकल्पावर अवलंबून असलेल्या 34 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे। दरम्यान सिंचनासाठीही मोठी मदत होणार आहे। त्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे। रेणापूर तालुक्यामध्ये गेल्या 10-12 दिवसात संततधार पाऊस झाला, त्यामुळे पेरणी झालेल्या पिकांना फायदा झाला आहे। पावसामुळे काही भागात राहिलेल्या पेरणीचा मार्ग मोकळा झाला असून प्रकल्पात चांगला पाणीसाठा झाल्याने रेणापूर तालुक्यातील अर्ध्या गावांची तहान व अंबाजोगाई तालुक्यातील 17 खेडी योजना असलेल्या एकूण 34 गावांची पुढील 2 वर्षांसाठी पाणी टंचाई दूर झाली आहे। 8 जुलैपासून रेणापूर तालुक्यात चांगल्या पावसाला सुरुवात झाली होती। 7 जुलैपर्यंत रेणा मध्यम प्रकल्पामध्ये 38% जलसाठा होता।